शास्त्र न्याय करतो दैत्यास्तो एका हाताच्या लग्नात झाला माहिती मी हात मला दिलेलो तुझं करता तुझं हरता हरता
आणि ॲडव्होकेट गुरुनाथ कुलकर्णी निवृत्त महागाव या प्रकारचे विद्यार्थी यांना घेऊन सध्याची न्यायव्यवस्था जी आहे, आता एखादा आपण दावा दाखल केला किंवा तक्रार केली, त्याचा रिझल्ट आपल्याला 10 ते 12 तास थांबावा लागतो. तोपर्यंत तो नराधम असेल किंवा तो चोर असेल, आपण संधीपार असतील, त्याला शिक्षा व्हायला खूपच वेळ लागतो. पण सध्याचा जो काल्पनिक आपला नाट्यगृह आहे, त्याच्याकडे थीम अशी आहे की सध्या जे काही चाललंय आपल्या जगात, सध्या जे काही दरडेखोर आहेत, बलात्कारी आहेत, सगळ्या शाळा वाचवायच्या सुरू आहेत, त्या थीमवरून आम्ही आमच्या छोट्या कलाकारांना घेऊन हा जो काही नाट्यगृह सादर करतोय त्याचा तुम्ही अवश्य लाभ घ्यावा. आणि खरोखर काही चुकलं मागं असेल तर खरोखर तुम्ही क्षमा करा. आणि आपण ॲडव्होकेट गुरुनाथ कुलकर्णी निवृत्त मागाव या प्रकारचे विद्यार्थी महान काल्पनिक दशावतार नाट्यगृहाचं नाव आहे राजशास्त्र, अर्थात न्याय कसो दैत्या दै. या नाट्यगृहात आपल्या पात्र आहेत ते आपल्या शाळेचे यशस्वी विद्यार्थी राजा शांतीदेव कुमार प्रणय अजानकर, दुर्गाराणी, राजकुमार आणि कन्या ह्या तिन्ही भूमिका साकारणारे सुकुमार आहे, त्याचं नाव आहे शांताराम संतोषकर. तसेच सुगंधीमय जी कॉमेडी आजी आहे तिचं नाव आहे जिग्नेश भरत गुट्टे. तसेच एक चोर आहे त्याचं नाव आहे वेदांत वैभव. रामचंद्र जी भूमिका आहे त्याचं नाव आहे अक्षय गोळवळकर. नागपुरीच्या भरत भूमिकेत आहे तो मयूर सत्यविजय आंगणे. त्यानंतर जागृतीची भूमिका केली आहे तो आहे आपला अद्वय हरी भोगले. तसेच संजय तो एका मुलीचा वडील आहे त्याचं नाव आहे साई रवींद्र सावंतके. आपल्या तिसरी मुलीच्या आता उपस्थित होती तिचं नाव आहे ओम दीपक तेजा. गणपती प्लस हिडिंबा ही भूमिका साकारतो तो आहे विद्यार्थ्यांचा तो आदित्य दीपक परब. आणि भजनीच्या भूमिकेत आहे तो अथर्व दिगंबर मध्ये. तर चला मग आपण या नाट्यगृहाचा अवश्य लाभ घेऊया. आणि खरोखर हा गुण आहे इयत्ता 5वी ते इयत्ता 9वीचे कलाकार आहे. आणि एक भूमिका असं भूमिका साकार करताना खूप खूप मजा आली आपल्याला बघतोय किंवा तो नाट्यगृह सादर केले तो किती एकत्र करता येईल. खरोखरच त्या लेडी गावगाव, त्या राजा गावगाव, त्या चोराचे शिपायाचे नावं मिळतील छोट्या मुलांना करून दिलं खूप अवघड गोष्ट आहे. परंतु माझे जे घरी आहे ते मात्र लिहिल्या पाहतात आणि खरोखरच तुम्हाला आवडेल. आणि जरी काही त्याचं चुकलं लागलं असेल तरी आम्ही क्षमा वाटतो. तसेच आम्ही या नाट्यगृहाला सुरुवात करतो. महान काल्पनिक दशावतार नाट्यगृह राज्यशासन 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 अर्थात न्याय कसो दैत्या दै. न्याय कसो दैत्या दै. न्याय कसो दैत्या दै. या मानवी जीवनाच्या कल्याणासाठी आणि या राजनगरीच्या रक्षणासाठी माझा जन्म झालो. त्या या जन्मभूमी वायंगणी नगरीत मी स्वतः राजा शांतीसेन नतमस्तक होतो. वायंगणी नगरीच्या संरक्षण आणि विकासासाठी मी श्रीदेव
गजाननाचरणी लीन होतो. वायगड नगरीतील प्रत्येक नागरिकास सुरक्षित आणि सुखी ठेवण्यासाठी मी काय पण करू शकतोय. वेळ आल्यास राजशासन म्हणजे न्याय कसो जायच्यात देवचो मी प्रयत्न करीन, देवचो मी प्रयत्न करीन. हॅलो हॅलो हे परमेश्वरा, आज या वांगडी लागण्याची जर पण मन कसा प्रसन्न झाला. या नारद मुनी स्थानापन्न व्हा. राजा सांगते काय झालं? तुझ्या या नगरीत सगळं आनंदी आनंद असतो आणि मागायचा अभिमान आहे. तुझ्यासारखं कर्तव्य राजा मिळालो काय नगरीचा सौभाग्य असतात. पण मी काय म्हणतो, तुम्ही तुमच्या लग्नाचा अधिकार करीत नाही. नारद मुनी तुमचा नक्की म्हणायचं तरी काय असा? ओ, या 2-3 दिवसात तुमच्या लग्नाचा योग असा. आणि ती व्यक्ती अत्यंत गरीब घराण्याची, रूपवती, सुंदर मुलगी जर तुमच्या आयुष्यात येईल, तर बालकाला पूर्ण होतं. असं नारद मुनी, तर तुमच्या तोंडात साखर पडो आणि माझा शुभ कार्य लवकर घडो. पण या नगरीत ज्ञानेश्वराला मजा नाही. काय सुधारणा म्हणजे असतील, आणि साहेबांची मदत महत्त्वाची असतात. आडस मार्ग असतो आणि सोडूला अत्यंत गरीब घराण्याची, रूपवती, सुंदर मुलगी. निघालोच मी. नारद मुनी तुम्ही मत करा.
माता वैतागिलो या संसारातो माता म्हातारी बघितली वाढला. कशी वाढायचं? मी आहे सुगंधी. पाठ भरा. मुक्ती झाली आणि नुसता वाढता. आता नको पहिल्यापासून जमताना. आम्हाला लगीन झालं. यात जेडू झाला. आणि सगळा गमला. त्यात मला गोवाचा प्रेम लय झाला. आणि अंगाने अगदी सुतत गेलं. मधी सगळी लोकं म्हणत लागली, याला सुगला, आमकाम फुगला. काय म्हणतो आपला कामका? आम्हाला लगीन झाला आणि तो दररोज मारझोड करी. मी आपला कधीतरी मारून काढली. ऐका ना मी त्याच्या वर गेलो विचारून. आठवण येतं. काय सांगू? तू सांग मला नाही. खरा म्हणशील का? तर हे तो बापो. आणि त्यांना आमचं शंभू. त्यांच्याने माझा वाटतोळा केलेला. स्वर्गात आणलेली आणि म्हणत जाते, चुकल्या, ओ भारिया, कर लगीन. या आपला लगीन केलं. बोंबलो मेलो, हो गावलो तर बसलो, पेवलो. आता माझा पोट दुर्गे भरवला. एकाकडून या दिवस काढले. कोण माझा मुलगा नाही पडलो. ओ दुर्गे! ओ दुर्गे! कोणा नाव नाही आपलं? ओ दुर्गे! ओ काय झालं आता? काय केलं? होय की आहे. तुका माहिती आहे ना, माका बाकी आहे तो भय वाटता. आणि माझा काय बघून घे. तू घरची प्रवा. ओ सुगंधे माझी नोट. सुगंधे काय मागोय कसा काय हो तुझा खेळू आता लग्नात झाला तर मी हात मला दिलेलोय आहे राजांना माझा हात घेतले तर मी काय करू? अगदी आहे. वर्गातलो स्वभाव मात्र खूपच सुंदर असा आहे काका ना घरच बोल. आम्ही कधी माणसं असो पण काय चालतं देवाची हे माझं पहिलंच प्रेम आहे. पाणी आणि काय राजानू आम्ही कधी माणसं असो पण तुम्ही काय काय ठरवा. दुर्गा खूपच सुंदर आहे मी असेल तसा तुमका आवडलं. मग काय रोगीत लग्नात हात मला व्यवसाय नाही मला वाटतं काढलं
आताच्या आत्ता या सोडा नेवा आणि फाशीची शिक्षा द्यावा. याच्या पुढे माझ्या वाईगडीचा कोणताही नाही असा फक्त गोष्टी परत हिंमत करतो नाही. राजाला दुसरा मारा माफ करा माका. घरातली तुम्ही सगळ्या जमाई परत करतोय. दादा मला तुमच्या पाया पडतोय. माझी बायका मला उपाशी मरते. घरातली दुसरी शिक्षा भूत नाही राखली. नारद मुनी तुमचा तर माहीत असा माझा राजेशासन म्हणजे न्याय कसं द्यायच्यात तर याच्यात काही एक बदल होणार नाही. आता एका देवा आणि मरेपर्यंत जन्माने केलेला काही भेट नाही आला. काय झालं? राजा असताना एवढ्या गोष्टी घडतात कसे? नक्की काय झालं स्पष्ट बोला. काल सवाईच्या सगळ्यावर एका लहान मुलीवर बलात्कार झालो आणि तो खून झालो. याबद्दल काय निर्णय घेतला? आणि या जगात माझ्या सोबत घेऊन या. शिक्षा द्यावा. नारद मुनी तुमका माहित असा माझं न्याय म्हणजे राजशासन न्याय करतो दैत्यात एका आत्ताच्या आत्ताने वाईगडीच्या वेशीवर फाशीची शिक्षा द्यावा. आणि नारद मुनी आता कोर्टात केस गेली काही 8 वर्षांनी निकाल लागतो पण या राजाचा कसा नाही माझं राजशासना न्याय करतो दैत्यात आताच्या आत्ता नेवा आणि वाईगडीच्या वेशीवर जन्मण्याची शिक्षा द्यावा. ए राजा, काय झालं? तू माका फसवलंस. नक्की झालं काय? ए नारद मुनी, माका सांगितलेले ती गरिबाची रूपवती सुंदर मुलगी फक्त तुझ्या नशिबात लागतली पण ती तू गेलोस. नारद मुनी बरोबर आहे का? तुला माहित आहे विक्रीची धार घडतला ती पोरगी माझ्या नशिबात होती ती माका मिळाली. नारद मुनी तुला सांगलेला असत्य झालेला आणि माझ्या बायकोच्या वाटेत जाती तर तुला ठार मारून मी मागे उचले ना. पण त्या नारद मुनी तुझ्या आधी माका सांगितलेले तुला राक्षस आणि मानव समजता मानव बरोबरी करून निघालं. लक्षात ठेव माझ्या बायकोच्या वाटेत जाऊन तो ठार मारी. त्या राणीसाठी मी काय पण करू शकता.
काय राजा शांतते काय झालं पक्षा? अरे तुझं कारभार म्हणजे राजशास्त्र अरे हो. खूपच झाली आता अर्थात न्याय करतो दैत्या थय अरे त्यामुळे तो जय जयकार असला पण या वांगणी नगरी आम्ही पशुपक्षी काय सुरक्षित आहे होईल अरे आता राजा हे मोबाईल कव्हर झाले गाडीचं धूळ झालो ह्याच्यामुळे सगळ्या प्राण्यांच्या आणि पक्ष्यांची संख्या कमी होता अरे राजा साधो जर माणूस गेलो तर पिंडाशिवाय कावळा रे पिंडाशिवाय कावळा अरे पिंड घेऊ सुद्धा आमचा पिढाचा लागता आणि खरोखर ही खूपच दुर्दशा असतात राजा बोल आता पक्षा माझ्यापासून तुला काय अपेक्षित असा? अरे राजा तुझ्या नगरी झाडाची कत्तल केली जाता तुझी मनुष्य जंगलात घरा बांधायला लागली मग आम्ही पशुपक्षी तुमच्या वशी दिलं तर काय तुमचा रागाचा मात्र हत्ती बिबटे वाघ वांडर इरेगार मासा मात्र आमचा पिटवलं चिमणी पोपट यासारखे पक्षी त्याच्यासाठी घराजवळ थोडा पाणी तरी ठेवा थोडे दाणे तरी ठेवा अरे शेती कमी केला तुम्ही लोकांनी शेता वातार पडली तुम्ही नोकरीसाठी मुंबई गाव राहावं लागली लोक अरे गाव वातार परत केली तर मग आपला राजा तुझा ज्या माझ्या पशु पक्षांसाठी तुझ्यावरती आदेश काढले आणि खरोखर आमच्या पशु पक्ष्यांचा जगाव दे रे जगाव दे रे जगाव दे हे पक्षा आजपासून तू म्हटलं कसं होतं? हो महाराज तुझं आदेश म्हणजे राजशास्त्र दैत्या थै या दैत्या थै दैत्या थै येतोय शांतीसेन महाराजांचा विजय माझा जो विधायकीत होता त्या पूर्ण झाला माझा राजांवाडा लग्न झाला पण लग्न झाला तर आईच्या परवानगीनं तुम्हा पोरींनी एक लक्षात ठेवा की आपल्या लहानाचा मोठा आपली आवाज वापस करतो मग आपण लगीन करताना त्यांना विचारूनच करू खाया म्हणजे त्यांच्या परवानगीनेच लगीन करू खाया आणि मी तुमचा सांगतोय प्रेम करणं काय वाईट गोष्ट ना काय आम्ही सुद्धा केलं पण आम्ही लगीन केलं तर आईच्या बापाशीच्या परवानगी का झालं आता फक्त माझा एकच स्वप्न असं का म्हणजे आपल्या राज्यातले सर्व मराठी शाळा वाचवायची आणि त्यांना सुधरवायची या माझा स्वप्न माझ्या राज्यात पूर्ण नक्कीच करते आणि त्या पूर्ण करण्यासाठी मी त्यांना साथ देतो पण मी काय म्हणतो माझे धनी अजून इले नाही कसे प्रणाम महाराज मी तुमचा साक्षात दंडवत घालतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतोय की तुम्ही 100 वर्ष जगा आणि मी माझा कुंकू डोक्यावर येऊन नाचतलोय तू सुखी रहो आणि माता सुद्धा सुखी राहणार महाराज मी राहते करते या वायकरी नगरीचे राहते आणि माझ्यावर तुम्ही असं म्हणतात जाऊ दे आता मी तुमच्यासोबत बोलणारच नाही राहा तशा मी माझ्या घरी या वायगन निर्मितीचे राहतो आणि माफी कशी मागता मी चेष्टा केली हो तुमची
बायका सांगायचा. बाकी चालला हा रोज नाक्यावर बाजार भरता, रोज रेशन गावता, नाक्यावर चहा नाश्ता जेवण गावता आणि भाऊ म्हणून यांच्या दुकानात सगळे गोष्टी गावता. सोमवार ते शनिवार शाळा भरता, शाळेतल्या पोरांका जेवण सुद्धा गावता. पण मी काय म्हणतो राजांनो, काल मी आपल्या मराठी शाळेत गेलेलो तेव्हा माका मुलांची पटसंख्या खूपच कमी दिसली आणि शिक्षकही खूपच कमी दिसले आणि माका येताना असा दिसला की आपल्या गावातली मुलं बाहेरच्या गावात इंग्लिश मीडियम मध्ये शिकायला जातो. राजांनो, आपण त्या मराठी शाळेत शिकलो, मग ते शाळा आपल्या वाचवू नको. आणि असा पण समजला की सरकारने नवीन आदेश काढले की आपले मराठी शाळा बंद करूचे. मग काय वायगडी नगरीत राजा स्वतः गांधीजी नसताना कसल्या गोष्टीची कमी पडणार दे आणि एवढं प्रकारचं शाळेतून त्या शाळेत मी शिकाय मोठं राजधानी सांभाळलं, ही शाळा वाचवणं हे माझं कर्तव्य असा ना मी पूर्ण करतोय. शेवटी भाऊ कोणाचो? दुर्गा राणीचो. चंदनाच्या ताटात ठेवला खोबरा आणि लसूण, चंदनाच्या ताटात ठेवला खोबरा आणि लसूण. शांतीसेन राजांचं नाव घेतोय, शांतीसेन राजांचं नाव घेतोय त्यांच्या मांडीवर बसून. मग काय? दुर्ग्याचं लगीन झालं, माझा लगीन तर कधीच झाला. हो एवढं लावलेलं पण चाललं. पण काय लावली मी आता म्हणतो माझ्या पाठीला लाकडाने सोला होईल. माका आता सावठी होईल असं लय चालू हवंय. पण तुमका चोरताना लाकडाने कशी वाटली गे? मग मला लाकडाने सोला दे ती कोणत्या माड्यात होती. कसे साप भाजी कशाच पिऊ येतात आणि पाहिजे सोडतो. काय सांगायचं बाबा. पण मी काय म्हणतो त्या तोरणार आहे लगेच घर आणून दे, नाहीतर त्या रवानाचा गाळाना घालतो. माझा काय चाळीसाचं माझं दिलंय फुकटचं सगळ्यांनी काय येतं का आता तो बसलो आता सगळा बघतो. कोणी नेली ते आणून द्यायची. पण गरीब असा चोरी कशी केली तर समजणार नाही. ये काकी, होय होय. होय होय. होय काकी फक्त. सांग बाबा. माका सांग, आता माझं नाव आहे राजा. होय ना? होय ना, सांग बरे. राजा असा ना तातू दुकानदे यांच्या मी लाकडाचे व्यापारी तातू दुकानदे यांच्या मी 200 रुपये दिलेले या मालगाव हायस्कूल तर्फे आम्ही यांचा स्वीकार करतो. राजा काकी सांग मला काकी गप्प असो. काकी म्हणतो जो पडेल ती माझ्या माझं नाव आहे राजा. होय ना? त्याच्या जीवाला का जागा बया? हा सांग बघे त्याच्यापेक्षा मेंढ्याला पाठवायचं ना. जाळीने गावाची कशात जागा बया? सांग बाबा. हो बरोबर. नाही हो बघ. जाळ्याच्या जीवात कशात जागा? जावं राजा असं म्हणून काय झालो? मी बाय कोणत्या हत्यात नाही मारत्यात त्यात मी शिवाय वाढलेली काय सांगू तुमचं? चला पाहिजे ते नाही म्हणजे तू आहे चांगला. रसिक प्रेक्षकांना पुष्कळ उद्या दिनांक 24 फेब्रुवारी रोजी वायंगणी गावची देवपौर्णिमित्त याच रंगमंचावर चिंदर आणि वायंगणी गावाची दशावतारी नाट्यगीत पुरस्कृत चेंदवंत गोरे दशावतार नाट्यमंडळ यांचा काळसर्प तांडव हा नाट्यगीत होणार आहे. तरी नाट्यरसिकांनी याचा अवश्य लाभ घ्यावा. उद्या या ठिकाणी चेंदवंत गोरे दशावतार नाट्यमंडळ यांचा त्रिकसियुक्त काळसर्प तांडव
हसून दिसणार नाही हे सुंदर ना नगरीत ते सगळे लोक काल बसून मजा मारतात माका जर बघितलं काय काय महाराज तुम्ही भारी असते गरिबाला न्याय करतात म्हणून पूर्ण वाईगळी नगरी तुमचं जयजयकार करतात वारे नारद मुनी या ब्रह्मराक्षसा मी मारणार नाही तर या वाईकडे कधीपास शांतता भेटायची नाही हे राक्षसा त्या भूमीवर झालं तुझ्या जवळ माझा तुझा गोप्या ते किती शिल्लक रवले ये तर मग माझ्या वाईगणी नागरिकांका भोळ्या वगैरे नागरिकांका छळी होतो म्हणून ते कार मारलं आणि तू आता माझ्या जवळ इलं म्हणजे ते तुझ्या मृत्यूक आव्हान दिल्यासारख्या हे तर मग बघूया तुझे पण किती तास शिल्लक रवले Thank you.
पिटकी आहे आणि गरू नाकाला ती गुल्लू गुल्लू करीत बसलेली आणि कोण होता कोण चांगलं कोण होता काय मागे आणि कोण काय होता दोघांना ती गुल्लू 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 करीत बसलेली काय सांगू तुमका कोणत्या पंचायत त्यातून वेळ काढू सांगता म्हणजे तुझ्या माझ्या लगीन नाही केलं तर काय बावडा तुम्ही माझून जीव देते काय करता मी काय म्हणते सामने वाटवा कसं समजू आणि घातलेली बात लय अभिमान आहे आता ती दुसऱ्या गावातल्या सगळ्या पोरांचं नाव घेत असतं आपल्या गावाच्या दुसऱ्या चांगल्या पण नाही असं सांगत असतं मी बघा माझ्याकडे व्याजाला नाव दिलं समजलं का झाला मी पळान गेला ना तर संजयचा गणेशच्या वाड्याचा नाक तरी खाली जा होय ना आका दाखवल्या होय म्हणतो होय म्हणतो येऊ ना आता जपातो झाला मी सावकामी काल आपल्या बाईने डोळे जोडून काढले होते घराचा मोठा समाज सावकी बाई लय जाईन माझी माझं भाऊ असो माझं भाऊ कसो काय सांगायचं आता गेला नका का सावकाची काम धंदो करतो होय ना करतो की ना मग त्या पैशाची दारू खाऊ कोण सांग मला हो ना कधी गावती साडी घेतली काय मोठे दागिने घेऊन दिला काय आता का मग तुम्हाला म्हणून काढता मग आपण त्याला बजावली होय जाते तुम्ही आठवणी राजशास्त्र म्हणजे माझा न्याय नसो दैत्यात कर एक वाईट बातमी आहे आपल्या राजाची गाठे वाटली त्यांचं अपघात झालं आणि ते छोटं वाचलं हे परमेश्वरा माझ्याबरोबर आता एवढं मोठं लग्न झालं मी या वाईट राज्य करतो त्याच्यात काही न्याय देणारो लोकांचा सुरक्षित आणि सुखी होणारो आमची माझ्याकडे एवढं मोठं फेकायला लागतो आमची माझ्याकडे एवढं मोठं काय अरे मुनी तुम्ही पण बरोबर बोलता या वाईट नगरीच्या कल्याणासाठी आणि सुखासाठी माझा दुःख बाजून साळून उभ्या राहा धन्यवाद प्रेक्षक हो गोविंद हरिबाबोर या सद्गुरूंनी ज्योतिर्मय पारितोषिक दिले तसेच ग्रेहा शुभम रेवणकर या आता मी कसं डायरेक्ट मुनी तुमचा तर मार्ग असता राजशास्त्र म्हणजे माझं न्याय स्वतः आजपासून आपल्या वाईट नगरी आई वडिलांच्या परवानगीशिवाय झालेल्या एकही लग्न माका मान्य नसताना आणि पळून जाऊन कोणी लग्न केल्यास दरबारात घेऊन यायचा आणि आत्ताच्या आत्ता संजयचा चेडू आणि दरबारात आणा संजयचा चेडू संजयकडे सुपूर्द करा आणि संजय घरात पाठवून देवा गड्याचा कायदा बोलूया
आईच्या पश्चात माझ्या बाबांचं रक्षण करण्याची जबाबदारी माझ्याकडे असा, तसेच या वायगणी नगरीतील प्रत्येक व्यक्तीची रक्षण करण्याची जबाबदारी माझ्याकडे असा. तसेच माझ्या आईचा स्वप्न होता की आपले मराठी शाळा वाचवायचे आणि त्यांचं सुधरवायचे, आणि त्या मी नक्कीच पूर्ण करतलोय. राजकुमार, तुमचे विचार खरोखर खूपच धन्य असत. पण माझ्या मनात पण एक आता शंका असा, काय आपले आता मराठी शाळा बंद पडण्याच्या मार्गावर असत आणि मोठे शाळेचे चांगले दिवस येणार असत. बाबा, मी असा होप देणार नाही. तुमची महती जशी असा की जैच्यात थंय न्याय, तशीच कृती मी करतलोय. अरे, मी स्वतः राजा या मराठी शाळेत शिकलोय. माझ्याकडे एवढं धन दौलत पैसोडतो असा तुका मराठी शाळेत शिकवलं आणि मोठं केलं. मग तुझी मुला कोण मोठी जाऊन या मराठी शाळेतच शिकावं. बाबा, मी तुमका शब्द देतोय, आपली शाळा वाचवण्यासाठी जा करूचा लागा ता मी करूक तयार असो. ये पडल्यास सगळ्या पालकांका आणि सगळ्या मुलांका एकत्रित घेऊन या रस्त्यावर शाळा भरवी. पण या सरकारच्या दडपशाही धोरणाच्या विरोधात जाऊन आपली शाळा, आपली मुला, आपले शिक्षक इतर कर्मचारी यांच्या भल्यासाठी या सरकारच्या दडपशाही धोरणाचा मी धिक्कार करेन. राजकुमार, तुझे विचार खरोखरच खूप धन्य असत आणि आपल्या शाळेसाठी जा काय करूचा लागा त्यासाठी तुझ्या बरोबर मी पण तयार असतो. ए, तू माझ्या बापाशी बोलणार कोण? आता बाबांची राजगादी मी सांभाळणार असोय. आता मी सुद्धा तुमच्यासारख्या लोकांका चुकी सोडणार नाही. चल हो सज्ज, आता बघूया तुझे किती दिवस शिल्लक असत ते. आहार गरजे गुरीते आम्ही